व्हेरी गुड मॉर्निंग गाय. मॉर्निंगचं खूपच छान नेचर दिसतंय आणि फायनली 2-4 दिवसापासून मी सलग ते हे ठेवायचे, तांदूळ ठेवायचे. आज चिमण्या बघा, म्हणजे इथे कधी चिमण्या पण येत नव्हत्या. ते पक्षी आज येऊन बसतात. हा खूप मोठा आनंद आहे. आणि ते मी खिडकीच्या बाहेर जे दाणे ठेवायचे ते त्या खायला येतात. त्यांच्यासाठी एक वाटी पण केली, कारण ते खाली त्यांना आता ओलं असतं ना सगळं, ते खाता नाही येत. सुगरणीचं घर म्हणते. ते बघा ना, केवढं सुंदर बांधलं होतं त्यांनी. कसलं भारी दिसतंय ना. हिरवळीचा माहोलच वेगळा असतो. अजून ही नाही, ते तिकडं पण घर बघा. दिसतंय का नाही झूम मध्ये मला नाही माहिती. खेळताना दिसते ती. खरं तर आपलं नारळाचं झाड आहे. अजून काय नारळ आली नाही. पहिल्यांदाच नारळ आले 10 वर्षात. En del limbrare en lentan flöt